नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र मरोडा राजा. कशात मित्रांनो तुम्ही? मित्रांनो, आणखी एक बहुगुणी वनस्पती आज तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. त्याचं नाव आहे तगर. माझा एक व्हिडिओ बनवला मी अगर आणि तगर ह्या दोन्ही वनस्पती फार बहुगुणी आहे मित्रांनो. तगर, आधी आपण तगर बघूया, मग त्याचे बहुगुणी जे उपयोग आहे ते जाणून घेऊ मित्रांनो. इथे बघू शकता तुम्ही तगरलाच तगरमूळ, मुष्कवाला, सुगंधवाला, असारुनी, तगरडो ठोडा असा वेगवेगळ्या नावाने हा प्रचलित आहे मित्रांनो. याचा काही वेळ मित्रांनो हे एक लाकूड, आता वजनदार लाकूडसारखं आहे असतं हे. याचा उपयोग हा हवनामध्ये जर केला जातो. सोबतच याचा काढा घेतल्यास ज्यांना लो ब्लड प्रेशर आहे त्यांच्यासाठी याचा काढा घेतल्यास असं जाणवेल की ते बहुतांशांशी कमी होत आहे मित्रांनो. सोबतच ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनी याचा लेप लावल्यास जी सांधेदुखीचा त्रास आहे तो पण कमी होतो मित्रांनो. दमा खोकल्यामध्ये याचा वापर केल्यास तुम्हाला असं जाणवेल की बहुतांशांशी तो कमी होत आहे मित्रांनो. मित्रांनो, ही एक लाकूड आहे, पण याचे उपयोग आणि याचे जे गुणधर्म आहे ते फार उपयोगी आहे आपल्या शरीरासाठी. जसे मी सांगितलं की याचा काढा घेतल्यास आपल्या बॉडीचं जे ब्लड सर्क्युलेशन असतं ते नॉर्मल होण्यास फार चांगल्या प्रकारे मदत करतं. तसेच तगर जो आहे मित्रांनो हा आम्ही हवनामध्ये पण वापरतो. जसं मी माझ्या अगरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आम्ही तगर असे वेगवेगळ्या वनस्पती ज्या आहे ते होम हवनमध्ये वापरण्यास आम्ही याचा वापर करतो मित्रांनो. तर तगरचा वापर तुम्ही हवनासाठी पण करू शकता, याचा काढा घेऊन पण तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. माझा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा मित्रांनो. त्या अनुषंगाने माझे अपडेट्स व्हिडिओ तुमच्यासमोर लगेच उपस्थित मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.